नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मॉम्स फूड कट्टामध्ये. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा आणि समाधानाचा जाओ. तर आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आमच्या गावाकडे हनुमान जयंती खूप मोठा असा उत्सव असतो. म्हणजे हनुमान जयंतीचे आज सकाळी जे हनुमान जन्म, त्यानंतर पूजा वगैरे होते, त्यानंतर जेवणाचा प्रोग्राम होतो आणि आज संध्याकाळी आमच्या गावी पूर्ण गावामध्ये हनुमान जयंतीची पालखी पूर्ण गावभर फिरते. खूप मोठा सोहळा असतो. ॲक्च्युली मला जायचं होतं, पण काही कारणास्तव मला जाता आलेलं नाही. तर असो, देव आपल्याला कोणत्याही गोष्टीसाठी रागवत नाहीत, रुसवत नाहीत. आपल्या जे प्रॉब्लेम्स असतात ते त्यांना सांगावेही लागत नाहीत. त्यांना स्वतःहून कळतं की आपले काही प्रॉब्लेम्स आहेत ते. तर चला, असो, पुढच्या वर्षी जाऊ. तर आज घरी चायनीजचा बेत केला आहे. पनीर चिली केली होती आणि पनीर फ्राईड राईस केलेला आहे. आणि घरी आलेले आहेत रियाच्या फ्रेंड्स. तर फ्रेंड्स कोण आहेत मी तुम्हाला दाखवते. तर त्या जेवायला बसले आहेत ॲक्च्युली. आणि सगळ्या खूप लाजत आहेत, त्यामुळे थोडीशी झलक त्यांची दाखवते. तर ही आहे सुचित्रा. हिला तर तुम्ही ओळखलाच. त्यानंतर इथे आहे अंतरा, ही आहे अन्वी आणि ही आहे रिया. भुक्कड रिया जेवायला बसलेली आहे छोटीशी प्लेट घेऊन. सुचित्राला का नाही जेवण वाढलं? ठीक आहे, चला तुम्ही तुमचं जेवण एन्जॉय करा, आम्ही आमचं एन्जॉय करतो. तर इथे रुहीचं सुद्धा जेवण चालू आहे. रुही कम्प्युटर बघता बघता जेवण करते. बडाबाई, जा ना पाणी घे जा. आणि हा सनू तुला झोप आली आहे का नाही आली आहे? रियान, शी काय खाल्लं गंदू बच्चा, काय पण खातो. आणि इथे स्वराबाई गार आहेत. 3 वाजलेले आहेत, स्वराबाई गार झालेले आहेत. आणि जेवण कसं झालंय टेस्ट करून पाहूया. कसं आहे, कसं झालंय रुई? एकदम यम्मी. चला तर मग फ्रेंड्स सुरू करूया आपल्या रेसिपीला. इथे बघा मी 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे. यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. जितक्या बारीक चिरता येईल तितक्या चिरायच्या. आणि लक्षात घ्या फ्रेंड्स, हे सर्व आपल्याला हाय फ्लेमवर करायचं आहे. लसणाला अजिबात कलर द्यायचा नाही. त्यानंतर यामध्ये गाजर, कोबी, शिमला मिरची, कांदा, तुम्हाला जी भाजी आवडते फ्राईड राईसमध्ये ती तुम्ही घालू शकता. फ्रेंच बीन्स अवेलेबल असेल तर तीसुद्धा घाला. त्यानेसुद्धा चायनीजची टेस्ट आहे ना ती खूप छान होते. आणि इथे बघा यामध्ये 1 चमचा असा काळी मिरी पावडर आणि 2 मिरच्या बारीक स्लाईसमध्ये कट करून घातलेल्या आहेत. 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा चिली सॉससुद्धा घालणार आहे. आणि ह्यांना आता व्यवस्थित भाज्या परतून घ्यायचं. हे सर्व फास्ट गॅसवर करायचं. चायनीज नेहमी फास्ट गॅसवरतीच केला जातो. त्यानंतर मी इथे पनीर फ्राईड राईस करते म्हणून पनीरचे अशा प्रकारे बारीक क्यूब करून घातलेले आहेत. आणि इथे एक फ्राईड राईस मसाल्याचा पॅक घालत आहे. चिंग्सचा घेतलेला आहे. ह्याने टेस्ट खूप मस्त येते. झटपट होणारा राईस असेल ना तर असं फ्राईड राईस मसाला वगैरे वापरू शकता. तर आता इथे बघा भात घालते. तर काय करायचं माहिती आहे, जेव्हा पण तुम्हाला फ्राईड राईस करायचा असेल तर त्याच्या आधी भात करून ठेवा. म्हणजे आदल्या रात्री करून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा. त्याने भात जेव्हा अशा प्रकारे परतताना तेव्हा तो तुटत नाही. पण जर घाई असेल आणि अचानकमध्ये कोणतरी पाहुणे आलेत, जसं की आज रियाच्या फ्रेंड्स आलेल्या होत्या, तर घाईच्या वेळेस काय करायचं, जेव्हा आपण भात शिजवतो, भात शिजल्यानंतर त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं. एका परातामध्ये पसरवायचा तो भात आणि फ्रीजमध्ये 5 ते 7 मिनटं ठेवून द्यायचं. इथे बघा त्यामुळे काय होतं माहिती आहे, अशा प्रकारे जेव्हा परततो आपण भात ना तेव्हा तो अजिबात तुटत नाही. ही टीप आहे फ्राईड राईस करतानाचा. एकदम गरम गरम भात घालू नका. त्याने काय होतं, भाताचे की जे कण असतात ते तुटतात आणि मग तो एकदम स्ट्रक्चर चांगलं नाही येत भाताला. तर इथे बघा आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. झटपट तयार होतं. एकदम फास्ट अशी रेसिपी आहे. तुमच्याकडे अचानक आलेल्या मंडळींसाठी तुम्ही करू शकता.
तर आता आपण पनीर चिली करणार आहोत. यासाठी मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. सोबत 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, थोडंसं काळी मिरी पावडर, थोडंसं मीठ आणि इथे तुम्हाला लसूण हवे असेल म्हणजे जिंजर गार्लिक पेस्ट हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. पण मला इथे घालूशी वाटली नाही, कारण पनीर आहे. पनीरला काही वेगळी टेस्ट देण्याची गरज नसते. पनीरला स्वतःची छान टेस्ट असते. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं रेड कलर घातलेला आहे, फूड कलर, लिक्विड रेड कलर घातलेला होता. माझ्याकडे तोच अवेलेबल होता. तुमच्याकडे पावडरमध्ये असेल ना तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर लिक्विड टॉमॅटो रेड कलर टाकलेला आहे आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी अजिबात वापरायचं नाही. हलक्या हलक्या हाताने पनीरला जो आपण पीठ घातलं ना यामध्ये, ते पनीरला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. जास्तीचं पीठ वापरलेलं नाही, कारण आपल्याला भरपूर अशी मोठी थिक लेअर नको आहे पिठाची. तर त्यामुळे इथे बघा तेल गरम झालेलं आहे. जास्त असं कडक तेल गरम झालेलं पाहिजे, कारण पनीर आहे. थंड तेलामध्ये घातलात ना तर पनीर असं च्युई होऊ शकतं, रबरासारखं होऊ शकतं. त्यामुळे जास्त गरम तेलावरती हे फ्राय करून घ्यायचे, पनीरचे पकोडे टाईप. आणि हे झटपट होतं. कलर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर नका टाकू. आणि हे पटकन होतं, पटापट करू शकता. अशा प्रकारे इथे बघा 1-2 मिनटं लागतात, कारण पनीरला जास्त वेळ तुम्हाला शिजवण्याची गरज लागत नाही. इथे बघा बाहेरची लेअर थोडीशी कडक झाली की लगेचच काढून घ्यायचं, कारण आपल्याला पनीर चिली करायचं आहे. अशा प्रकारे मी पनीर 2 ते 3 बॅचमध्ये फ्राय करून घेतले होते आणि असेच कुरकुरीत खायलासुद्धा छान लागतात. पण मी आज करणार आहे पनीर चिली, ड्राय व्हर्जन करत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ग्रेव्हीसुद्धा करू शकता. तर इथे मी 3-4 चम्मच तेल घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी जे पनीरचे पकोडे फ्राय करून घेतले होते ना, त्याच तेलामध्ये मी पुढचं रेसिपी करणार आहे. तर इथे मी 3-4 चमचे तेल घेतलेलं आहे. 4 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, किसलेल्या आहेत मी इथे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडंसं गाजर, थोडीशी शिमला मिरची, पातीचा कांदा मला अवेलेबल झाला नाही. जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही नक्की घाला. अर्धा कांदा सेम साईजमध्ये भाज्या कट करून घेतलात ना तर लूकसुद्धा तुमच्या रेसिपीचा खूप मस्त येतो. तुमचा ओव्हरऑल जो प्रोडक्ट तयार होणार आहे ना तो खूप सुंदर दिसतो. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आपण सेमी ग्रेव्ही असं नाही, ड्राय करत आहोत. त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं, कारण पनीरच्या वरच्या ज्या लेयर्स असतात ना त्यांना थोडंसं अशी लिक्विडी ग्रेव्ही राहिली ना तर ते खाण्यासाठी पण छान लागतं. आणि सुक्का जेव्हा भात बनवतो आपण, फ्राईड राईस बनवतो, तेव्हा त्याच्यासोबत ही ग्रेव्ही अप्रतिम लागते. एकदा ट्राय करा. तर इथे बघा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी, थोडंसं पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये, त्याची स्लरी तयार करून घेतलेली आहे, एक घोळ तयार करून घेतलेला आहे आणि तो पूर्ण घोळ उकळी जेव्हा येईल ना तुमच्या पाण्याला तेव्हा घालायचं आहे. थोडं थोडं करून घाला, थोडं घाला, मिक्स करा, थोडं घाला, मिक्स करा. त्याने काय होईल, जर तुम्हाला तुमच्या जी फायनल प्रोडक्ट आहे त्याची जी ग्रेव्ही तुम्हाला जितकी हवी असेल तितकी थिक होत असेल ना तर तुम्हाला पुढची म्हणजे पुढचं जे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आहे ती घालण्याची गरज नाही. तर अगदी शेवटी मी यामध्ये पनीर फ्राय केलं होतं ते घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स द्यायचं. आणि जर मी पुन्हा म्हणेन, पातीचा कांदा अवेलेबल झाला तर या स्टेजला तुम्ही पातीचा कांदा घालू शकता. इथे बघा ग्रेव्हीचा लूक किती अप्रतिम आलेला आहे तो. जेवण वगैरे आटपल्यानंतर मुली बसलेल्या आहेत त्यांच्या ड्रॉईंग करायला. प्रत्येकीने एक पेज घेतलेला आहे आणि प्रत्येकजण एक पेजवर आपापली ड्रॉईंग करणार आहेत. तर ड्रॉईंग कशी झाली हे तुम्हाला पुढे मी दाखवतेच. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा ह्यापैकी तुम्हाला कोणती ड्रॉईंग आवडली ती. अन्वी, अंतरा, रिया आणि सुचित्रा ह्यांनी ड्रॉईंग केली होती. खूप छान ड्रॉईंग केली होती. तुम्हाला नक्की आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स.
मुलींच्या पेंटिंगचं काम झालेलं आहे. रियाची पेंटिंग बघू शकता. खूप खराब झालेली आहे. मला खूप आवडली. हिची पेंटिंग मला खूप आवडली. मस्त आहे. वाव. अरे वा, हिचा BTS. आणि सुचित्राची पण छान आहे. सुचित्राची पेंटिंग आवडते तशी मला. मस्त. ही पण मस्त आहे. हिचे कलर्स खूप ए छान मला वाईट दे दिसतात ना. मला. वाईट मला रियाची जास्ती आवडली. तिला ए स्वरा चालली जा. स्वरा बाय. स्वरा चालली तू. ए बाय तर बोल. हे बघ चालली बाय बोल बाय. से बाय. श्रेया बाय. ए बुकी. श्रेया. स्वरू बाय. बाय स्वरा. स्वरा चालली तू. ए स्वरा कुठे चालली. चालली चालली मी घेऊन जा तिला. तिलाच पकड. तिचा हात पकडून आण जा तिला. तिला पण नव्हतं जाऊ. आण जा स्वरूला. बाय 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 बोलते ती. पकड तिला. पकड स्वराला पकड. पाय खाली ते. ही बघाली. ये स्वरा ये. बाय स्वरा. बाय बच्चा. स्वरा गेली.